काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांची पंतप्रधान मोदींवर टीका. मोदी अहंकारी असल्याचं म्हणत अब की बात 400 पार या घोषणेचाही मुत्तेमवार यांच्याकडनं समाचार. नागपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराला 7 लाख मतं मिळणार. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांचा दावा. भाजपच्या एका बड्या नेत्यानं आपलं नैतिक वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी नागपूरमधील भाजपचा दुसरा मोठा नेता धृतराष्ट्राची भूमिका बजावत दुर्लक्ष करत होता. नाव न घेता रश्मी बर्वेंचा भाजप नेत्यांवरती आरोप. अमरावती लोकसभा मतदारसंघात अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी 29 उमेदवारांची 34 नामनिर्देश पत्र दाखल. अमरावती लोकसभेसाठी आतापर्यंत 59 उमेदवारांची 73 नामनिर्देशन पत्र दाखल. उत्तर पश्चिम मुंबईमधनं संजय निरुपम यांच्या नावाची शिवसेनेकडनं चाचपणी सुरू. निरुपम यांचा शिवसेनेत प्रवेश होण्याची शक्यता. संजय निरुपम यांच्यासोबतच या मतदारसंघासाठी अभिनेते शरद पोंक्षे, सचिन पिळगावकर आणि सचिन खेडेकर यांच्याही नावाची चर्चा. नागपूर आणि राज्यातील लोकसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेसचा विजय झाला तर 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये नाना पटोले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री सतीश चतुर्वेदी यांचं भाकीत. पक्षानं संधी दिली तर साताऱ्यामधनं लोकसभेची निवडणूक लढवणार. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची प्रतिक्रिया. माढा लोकसभा मतदारसंघातनं उत्तम जानकरांच्या शिष्टमंडळानं घेतली देवेंद्र फडणवीसांची भेट. माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्याबद्दल नाराजी व्यक्त. उपकाराची पदं भोगलेल्यांनी प्रकाश आंबेडकरांबद्दल बोलू नये. वंचितचे प्रवक्ते फारूक अहमद यांचा भालचंद्र मुणगेकर यांना इशारा. बीड लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंकडनं महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनावणेंना निवडणुकीसाठी शुभेच्छा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातनं महाविकास आघाडीच्या वतीनं सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कल्याणमध्ये जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडनं आनंद व्यक्त. भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांच्या 10 वर्षांच्या कालावधीमुळे भिवंडी लोकसभा 20 वर्ष मागे गेली. राष्ट्रवादी, शरद पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रेंची कपिल पाटील यांच्यावर टीका. भिवंडी लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडनं सुरेश म्हात्रेंना उमेदवारी जाहीर झाल्यावर काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज. वरिष्ठ नेत्यांना विश्वासात न घेता उमेदवारी जाहीर झाली. इच्छुक उमेदवार दयानंद चोरगेंची प्रतिक्रिया. कल्याण लोकसभेत निगेटिव्ह सर्व्हे आल्यामुळे श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा झालेली नसेल. श्रीकांत शिंदे यांची अधिकृत घोषणा होत नसल्याच्या मुद्द्यावरनं वरुण सरदेसाईंचा टोला. कोणती निवडणूक सोपी किंवा अवघड नसते. आम्ही गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाबद्दलच भाष्य करून निवडणुकीमध्ये उतरू. कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. नाना पटोलेंनी अकोलेवासियांची माफी मागावी. अमोल मिटकरींची मागणी. अकोल्यात भाजपचे खासदार सध्या व्हेंटिलेटरवर. हे लोक त्यांचे व्हेंटिलेटर कधी काढणार सांगता येत नाही. नाना पटोलेंचं वादग्रस्त विधान. वर्धा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडनं डॉक्टर उमेश वावरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून काढली रॅली. नागरिकांचा मोठा सहभाग. भाजप एका व्यक्तीसाठी काम करत नाही तर देशासाठी काम करणारा पक्ष. भाजपचे आमदार मदन येरावार यांचं वक्तव्य. नांदेडमध्ये शंकरराव चव्हाण स्मृतीस्थळाला देवेंद्र फडणवीसांची भेट. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी शंकरराव चव्हाणांचा जीवन प्रवास जाणून घेतला. ज्या प्रश्नाला अर्थ नाही अशा प्रश्नांना आपण उत्तरं देत नाही. विरोधकांकडनं अफवा पसरवण्याचं काम सुरू. जागावाटपाबाबत भाजपच्या दबावासमोर मुख्यमंत्री झुकले का या प्रश्नाला देवेंद्र फडणवीसांचं उत्तर. हिंगोलीत भाजपकडनं बंडखोरी. महायुतीकडनं इच्छुक असलेले भाजपचे रामदास पाटील सुमठाणकर यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. विचार करूनच आपण फॉर्म भरलाय, आता माघार नाही. रामदास पाटील यांची प्रतिक्रिया. माढा लोकसभेसाठी महादेव जानकरांच्या युटर्नमुळे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड नाराज. उमेदवार द्यायचा की नाही याबाबतीतली चर्चा सुरू. माढ्यातनं लढावं यासाठी अनेकांचा आग्रह असल्याचं गायकवाड यांचं वक्तव्य. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एक नवीन ट्विस्ट. वंचितनं ऐनवेळा उमेदवार बदलला. बाबासाहेब उगले यांच्याऐवजी पंजाबराव डक यांना उमेदवारी. पंजाबराव डक यांच्याकडनं उमेदवारी अर्जही दाखल. राज्यात काँग्रेसकडनं सभांचा धडाका. राहुल गांधींची 13 एप्रिलला भंडारा गोंदियात सभा. 14 एप्रिलला चंद्रपूरमध्ये प्रियंका गांधींची सभा. तर 9 एप्रिलला रामटेकमध्ये मल्लिकार्जुन खरगेंची सभा.
यवतमाळ वाशिमच्या शिवसेनेच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरताना विद्यमान खासदार भावना गवळी मात्र गैरहजर. तिकीट कापलं गेल्यामुळे गवळी नाराज असल्याची चर्चा. राजकारणात काही निर्णय घ्यावे लागतात परंतु भावना गवळी यांच्यावरती अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ग्वाही. भावना गवळी आणि आपलं दुःख सारखंच आहे. गवळींना भेटणार आणि एकत्रितपणे काम करणार, हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची प्रतिक्रिया. उमेदवारांचा बदल हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय, भाजपकडनं दबाव नाही, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंची प्रतिक्रिया. नाना पटोलेंचं भाजपसोबत साटलोट, पटोले भाजपमधील जवळच्या नेत्यांसोबत बंद दाराआड चर्चा करतायत, वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांचा आरोप. राष्ट्रवादी पक्ष कुणाचा आणि पक्षाचा अध्यक्ष कोण हे निवडणूक आयोगानं ठरवून दिलंय. शरद पवार पक्षाच्या टीकेला राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांची प्रतिक्रिया. अजित पवार घटनाबाह्य राष्ट्रीय अध्यक्ष, शरद पवार गटानं केली होती टीका. ज्यांनी देशाला 50-60 वर्ष मागे ठेवलं त्यांना पंतप्रधान मोदींचं काम पसंत नाही, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांची काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर टीका. सुनेत्रा पवार मैदानामध्ये उतरल्यात तेव्हापासून सुप्रिया सुळेंची दमछाक होतीये, भाजप नेत्या चित्रा वाघ यांची सुप्रिया सुळेंवर टीका. 8 एप्रिलला पंतप्रधान मोदींची चंद्रपूरमध्ये सभा, भाजपचे लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कायम, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. रायगड लोकसभेसाठी शिवसेनेचे पक्षप्रतोद भरत गोगावलेंकडनं सुनील तटकरेंच्या प्रचाराची सुरुवात, घड्याळ चिन्हाचं बटन दाबण्याचं गोगावलेंकडनं आवाहन. रायगडचे ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीतेंकडनं प्रचाराचा जोर, सुनील तटकरे विश्वासघातकी, अनंत गीतेंची टीका. भाजपच्या वर्धापन दिनी पुण्यामध्ये भाजपचं घर चलो अभियान, मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी पुण्यात भाजपनं 3 लाख घरांमध्ये विशेष पत्रकं वाटण्याचं निश्चित केलंय. चंद्रशेखर बावनकुळे आणि चंद्रकांत पाटील या उपक्रमात सहभागी होतील. साताऱ्याच्या महाबळेश्वर तालुक्यात उदयनराजेंनी घेतल्या विविध कार्यकर्त्यांच्या भेटी, यावेळी भिलारच्या एका आर्टिफिशियल जंगल सफारीमध्ये उदयनराजे सहभागी झाले होते. निवडणूक लढणारच, भाजपचे खासदार उदयनराजेंचा निर्धार, शरद पवार वडीलधारी त्यामुळे त्यांच्यावरती टीका करणं अयोग्य, उदयनराजेंची प्रतिक्रिया. अजूनही वेळ गेलेली नाही, वंचितला किती जागा हव्यात हे प्रकाश आंबेडकरांनी सांगावं, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं आंबेडकरांना आवाहन. 15 मेला उद्धव ठाकरेंची नाशिकमध्ये जाहीर सभा, ठाकरे गटाचे नाशिकचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ ठाकरेंची सभा. अहमदनगर जिल्ह्यातील असंतुष्ट लोकांची मोड बांधत विखेंना नेस्तनाबूत करण्याचा शरद पवारांचा प्रयत्न, राधाकृष्ण विखे पाटलांचा आरोप. 2019 साली वर्सोवा विधानसभा मतदारसंघात संजय निरुपम यांच्यामुळे आपला पराभव झाला, काँग्रेसचे नेते बलदेव खोसा यांचा आरोप. अमरावतीमध्ये नवनीत राणांच्या रॅलीत आलेल्या लोकांपैकी अर्धी मतं आमची आहेत, बच्चू कडूंचा दावा, तर नवनीत राणा निवडणुकीमध्ये 3र्या किंवा 4र्या क्रमांकावर असतील, बच्चू कडूंचं म्हणणं. अकोल्यामध्ये तक्रार घेऊन आलेल्या दिव्यांग महिलेनं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना मायेनं मिठी मारली, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ अभय पाटील यांच्या प्रचारसभेतला प्रसंग. मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून निवडणूक आयोगाच्या वतीनं जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन, याअंतर्गत मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात घाटकोपर इथे मतदार जागृती मिनी मॅरेथॉनचं आयोजन, पोलीस अधिकाऱ्यांसह नागरिकांचाही सहभाग. करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मूर्ती संवर्धनाबाबत अहवालातनं धक्कादायक माहिती समोर, अंबाबाईच्या मूर्तीची गळ्याखालच्या भागाची झीज. अलिबागच्या नामकरणाला शेकापच्या जयंत पाटील यांचा विरोध, अलिबाग हेच नाव राहिलं पाहिजे, अलिबागची वैशिष्ट्य जगात पोहोचल्यामुळे त्यात बदल करणं चुकीचं, जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. महानगरपालिकेच्या जालना जायकवाडी पाणी पुरवठा योजनेचा वीज पुरवठा खंडित, महावितरणची थकबाकीपोटी कारवाई, 4 कोटी 7 लाख रुपयांची थकबाकी. मुंबईसह रायगड ठाणे आणि पालघरमध्ये उकाडा वाढणार, यवतमाळ अकोला आणि चंद्रपूरमध्ये 3 दिवस उष्णतेची लाट, हवामान खात्याचा अंदाज. विदर्भ मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढचे 3 दिवस तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहून हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित.
पाण्याच्या टाकीवरती झाकण बसवण्यासाठीही पालिकेकडे पैसे नसतील तर मुंबईत माणसाच्या जीवाची किंमत काय? मुंबई हायकोर्टाचा मुंबई महानगरपालिकेला सवाल. वडाळ्यामध्ये पाण्याच्या टाकीत पडून दोन मुलांच्या मृत्यूची हायकोर्टाकडनं गंभीर दखल. मुंबईच्या हवेची गुणवत्ता सुधारली. मुंबई महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेचा फायदा. स्वच्छता मोहिमेमुळे वायू गुणवत्ता निर्देशांक सातत्यानं 100 खाली, काही भागांमध्ये हा निर्देशांक 70 पर्यंत आहे. मुंबई महानगरपालिकेकडनं स्वच्छतेचे नियम मोडणाऱ्यांच्या विरोधात ऑनलाईन पद्धतीनं दंड वसुलीला सुरुवात. कारवाईच्या पहिल्याच दिवशी 72,000 अधिक रुपयांचा दंड वसूल. मोबाईल ॲपद्वारे छापील पावती देऊन कारवाई. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती 6 ते 9 एप्रिल दरम्यान सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना बंदी. सलगच्या सुट्ट्या आणि वीकेंडमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील बोरघाटात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांना सूचना. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये गावी जाणाऱ्या तसंच पर्यटनासाठी जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढू लागल्यामुळे 1,088 विशेष बसेस चालवण्याचा एसटी महामंडळाचा निर्णय. राज्यातील सर्वाधिक गर्दीच्या मार्गांवरनं या बसेस धावतील. सांगली, सातारा आणि सोलापूरमध्ये पाण्याची भीषण टंचाई, मात्र इतक्या गंभीर मुद्द्यांकडे सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष. जयंत पाटील यांची एक्स माध्यमावरती पोस्ट करत सरकारवर टीका. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.